आपल्याला माहीत असेल की ऑक्टोबर 14 पासून गेलं जवळजवळ 1.5 वर्षाहून अधिक काळ मराठी राजभाषेकरता आमचं आंदोलन चालू आहे मराठी राजभाषा समितीतर्फे। आणि आतापर्यंत आम्ही आंदोलनाचे अनेक टप्पे पार केलेले आहेत आणि आता एक हा विशेष टप्पा आम्ही घेत आहोत जो आहे सामुदायिक उपोषण। या कार्यक्रमामध्ये आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये सामुदायिकरित्या उपोषणाचा 1 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे। सकाळी 10 ते 5 या वेळेत मराठी प्रेमी त्या तालुक्यामधले सर्व उपोषणाला बसतील आणि हा कार्यक्रम सलग होणार आहे। आणि शेवटी या उपोषण कार्यक्रमाचा शेवट पणजीला होईल। 4 तारखेला फोंड्यापासून आम्ही सुरुवात करीत आहोत आणि 20 तारखेला पणजीला आझाद मैदानावर या उपोषण कार्यक्रमाची सांगता होईल। त्यावेळेला सगळ्या गोव्यातल्या मराठी प्रेमींना आम्ही बोलवणार आहोत उपोषणाच्या कार्यक्रमाकरता। आणि आमचं आवाहन आहे सर्व मराठी प्रेमींना की प्रत्येक तालुक्यामध्ये हे उपोषण यशस्वी करण्याकरता त्यांनी आवर्जून उपस्थित राहावं, प्रयत्न करावेत। आणि शेवटी पणजीमधलंही जे मोठा कार्यक्रम आहे या कार्यक्रमालाही सर्वांनी यावं। आम्हाला असं वाटतं की मराठी राजभाषा होण्याची वेळ जवळ आलेली आहे। चांगलं वातावरण, परवा मराठी अकादमी स्थापन झाली, हे एक आम्हाला विशेष अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे। आणि त्यामधून एक वातावरण निर्मिती चांगली झालेली आहे आणि संकेतही असे मिळत आहेत की लवकरच मराठी राजभाषा होणार आहे। या सरकारनं ते करावं आणि हा वाद जो गेली वर्ष चालू आहे अनेक वर्ष तो संपवावा आणि मराठी राजभाषा केल्याचं श्रेय, मराठीला न्याय दिल्याचं श्रेय या सरकारनं घ्यावं अशी आमची भूमिका आहे, अशी आमची मागणी आहे।